Good morning, all of you. Myself, Professor Vikrant Palatshah. I welcome you all in the lecture of the Advanced Accounting. नमस्कार विद्यार्थिनींनो, मी प्राध्यापक विक्रांत पालटशाह आपण सर्वांचे ॲडव्हान्स अकाउंटिंग या लेक्चरमध्ये स्वागत करतो. वी आर डिस्कसिंग द युनिट नंबर 6 ऑफ आवर सिलेबस. इट इज द ब्रांच अकाउंट. आपण आपल्या ॲडव्हान्स अकाउंटिंगच्या सिलेबसमधील युनिट क्रमांक 6 ब्रांच अकाउंटचा अभ्यास करत आहोत. Before starting today's session, we just have a quick recap what we have learned during the previous lecture. आजचं सेशन चालू करण्यापूर्वी मागील लेक्चरमध्ये आपण नेमकं कुठल्या पॉईंटचा अभ्यास केलेला होता ते पॉईंट आपण या ठिकाणी थोडक्यात रिवाइज करूयात. सो फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव डिस्कस द मिनिंग अँड डेफिनेशन ऑफ द ब्रांच. सर्वप्रथम आपण काय केलं तर ब्रांच म्हणजे काय त्याचं मिनिंग आणि डेफिनेशन आपण त्या ठिकाणी अभ्यासलं होतं. ओके. Then we have discussed the various types of branches. ब्रांचेसचे विविध प्रकार कुठले आहेत ते सविस्तररित्या आपण या ठिकाणी अभ्यासले. अंडर दॅट वी हॅव डिस्कस द होम ब्रांचेस अँड फॉरेन ब्रांचेस. यामध्ये आपण होम ब्रांचेस म्हणजे काय, फॉरेन ब्रांचेस म्हणजे काय याचा अर्थ पूर्णतः जाणून घेतला होता. देन वी हॅव डिस्कस द टू सबटाइप्स अंडर द होम ब्रांचेस. वन इट इज डिपेंडंट ब्रांचेस अँड सेकंड इट इज इंडिपेंडंट ब्रांचेस. त्यानंतर होम ब्रांचेसचे जे दोन सबटाइप्स आहेत ते दोन सबटाइप सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेतलेले होते. त्यामध्ये पहिला होता तो आहे डिपेंडंट ब्रांचेस आणि दुसरा जो होता तो आहे इंडिपेंडंट ब्रांचेस. अशा प्रकारे आपण जे ब्रांच टाइप्स आहेत ते सर्व ब्रांच टाइप या ठिकाणी सविस्तररित्या समजून घेतलेले होते. ओके. देन वी हॅव डिस्कस the methods for the preparation of the branch accounts. ब्रांच अकाउंट्स प्रिपेअर करण्यासाठी ज्या मेथड्स आहेत त्या सर्व मेथडचा अभ्यास आपण या ठिकाणी केला होता. 4 मेथड्स वी हॅव सीन. 4 मेथड्स आपण त्या ठिकाणी बघितल्या. बट इन आवर सिलेबस ओनली सिंगल मेथड इज गिवन देअर अँड इट इज व्हॉट, इट इज स्टॉक अँड डेटर्स मेथड. आपल्या सिलेबसमध्ये फक्त एकमेव मेथड आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे आणि ती आहे स्टॉक अँड डेटर्स मेथड. ओके. तर स्टॉक अँड डेटर्स मेथड म्हणजे काय आपण समजून घेतलं होतं मागील लेक्चरमध्ये. ओके. द नेक्स्ट वन वी हॅव सीन विच टाइप्स ऑफ अकाउंट्स प्रिपेअर्ड अंडर द स्टॉक अँड डेटर्स मेथड. स्टॉक अँड डेटर्स मेथडमध्ये कुठल्या प्रकारचे अकाउंट तयार केले जातात ते आपण बघितलं. देर आर टोटल 9 अकाउंट्स हॅज बीन प्रिपेअर्ड अंडर द स्टॉक अँड डेटर्स मेथड. स्टॉक अँड डेटर्स मेथड अंतर्गत 9 अकाउंट त्या ठिकाणी तयार केले जात असतात. वी हॅव डिस्कस ऑल द नेम्स ऑफ द 9 अकाउंट्स ॲज वेल ॲज वी हॅव ऑल्सो डिस्कस व्हॉट इज द पर्पज बिहाइंड टू प्रिपेअर दिस अकाउंट. या सर्व अकाउंटचे नाव आपण या ठिकाणी जाणून घेतले, टायटल आपण जाणून घेतले आणि त्याच प्रकारे हे अकाउंट का तयार केले जातात त्यामागील हेतू काय असतो हे सुद्धा आपण मागील लेक्चरमध्ये समजून घेतलेलं आहे. सो अप टू हियर वी हॅव स्टडीड इन द प्रिव्हियस लेक्चर. इथपर्यंतचे जे काही मुद्दे होते ते आपण गेल्या लेक्चरमध्ये अभ्यासलेले आहे. टिल हियर एनीवन इज हॅव्हिंग एनी डाऊट. इथपर्यंत कुणाला काही शंका आहे का? जर असेल तर विचारा. त्यानंतर आपण आजच्या सेशनला पुढचा मुद्दा आपण अभ्यासणार आहोत. एनी डाऊट, एनी डिफिकल्टी रिगार्डिंग ही अप टू हियर. इथपर्यंत कुणाला काही डाऊट आहे, कुणाला काही डिफिकल्टी आहे? ओके. आय थिंक देर इज नो डाऊट फॉर एनीवन. सो नाउ वी आर मूव्हिंग अहेड and now in today's session we have to discuss the pro forma, the format of all these 9 accounts that we have to prepare as per the stock and debtor method under this unit of branch account. आता हे जे 9 अकाउंट तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत या सर्व 9 अकाउंटचा आपण या ठिकाणी प्रो फॉर्मा बघणार आहोत आणि फॉर्मॅट काय असणार आहे या 9 अकाउंटचा या ठिकाणी तो फॉर्मॅट आपण संपूर्णरित्या जाणून घेणार आहोत. ओके. सो फर्स्ट ऑफ ऑल द फर्स्ट अकाउंट दॅट इज प्रिपेअर इट इज कॉल्ड एज द ब्रांच स्टॉक अकाउंट. जे पहिलं अकाउंट या ठिकाणी आहे ते पहिलं अकाउंट आहे ब्रांच स्टॉक अकाउंट. आता ते अकाउंट का तयार केलं जातं हे आपण कालच्या लेक्चरमध्ये बघितलं. वी हॅव सीन दिस इन द प्रिव्हियस लेक्चर. वन्स अगेन आय एम रिपीटिंग. The branch stock account is prepared to ascertain any shortage or surplus in stock. The branch account का तयार केलं जातं तर स्टॉक मध्ये काही सरप्लस आहे का, स्टॉक मध्ये काही शॉर्टेज आहे का ही अमाउंट फाइंड आउट करण्यासाठी ब्रांच स्टॉक अकाउंट तयार केलं जाते. ओके.
नाउ ऑन युअर स्क्रीन यू कॅन सी द प्रोफार्मा ऑफ द ब्रांच स्टॉक अकाउंट. तुमच्या स्क्रीनवर तुम्ही आता बघू शकता प्रोफार्मा. सो फर्स्ट ऑफ ऑल डेबिट साइड विल डिस्कस अँड देन विल डिस्कस द क्रेडिट साइड. पहिल्यांदा डेबिट साइडला काय नोंदवलं जातं आपण बघूयात आणि मग त्यानंतर क्रेडिट साइडला आपण बघूयात. नाउ फर्स्ट ऑफ ऑल डेबिट साइड. फर्स्ट ऑफ ऑल टू बॅलन्स ब्रॉट डाऊन मीन्स व्हॉट? इट इज द बॅलन्स ऑफ ओपनिंग स्टॉक. कुठला बॅलन्स आहे हा? ओपनिंग स्टॉकचा बॅलन्स आहे. ओके. देन नेक्स्ट वन टू गुड्स सेंड टू ब्रांच. The next amount that is recorded under the debit side of the branch stock account, it is to goods sent to branch. That is goods supplied to branch. पुढची अमाऊंट जी नोंदवली जाते ती आहे टू गुड्स सेंड टू ब्रांच. या अंतर्गत कुठली अमाऊंट नोंदवली जाते? गुड्स सप्लाइड टू ब्रांच. म्हणजे हेड ऑफिसला जो हेड ऑफिसने ब्रांचला जो गुड्स सप्लाइड केलेला आहे, जो माल सप्लाय केलेला आहे, ती अमाऊंट या ठिकाणी दाखवली जाते. दॅट अमाऊंट इज गिवन in the problem. That amount is given in the problem. Okay. So now the next amount that is recorded under the debit side of the branch stock account, it is what? It is to branch debtors. पुढची जी अमाऊंट या ठिकाणी नोंदवली जाणार आहे ती अमाऊंट आहे टू ब्रांच डेटर्स. ब्रांच डेटर्स means what? It is the returns from customers. Returns from customer. Okay, my PPT is visible to all of you or not? I think it is not visible. Okay. Don't worry. I will. Sir, screen नाही दिसत आहे. Just a minute. I will resume my presentation. Don't worry about that. Now is it visible to all of you? Yes. Okay. So the branch stock account pro forma you can see now on your screen. तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता ब्रांच स्टॉक अकाउंटचा प्रो फॉर्मा. ओके. सो फर्स्ट ऑफ ऑल we are starting from the debit side. Debit side ला काय नोंदवलं जातं? फर्स्ट ऑफ ऑल टू बॅलन्स ब्रॉट डाऊन, इट इज द ओपनिंग बॅलन्स. ओके. ओपनिंग बॅलन्स दाखवणार आपण पहिल्यांदा. द नेक्स्ट वन डेबिट साइड टू गुड्स सेंड टू ब्रांच. टू गुड्स सेंड टू ब्रांच दॅट इज गुड्स सप्लाइड टू ब्रांच बाय द हेड ऑफिस. पुढची अमाऊंट जी आहे डेबिट साइडला ती गुड्स सेंड टू ब्रांच आणि यामध्ये कुठली अमाऊंट दाखवणार आपण? जो गुड्स म्हणजे जो माल हेड ऑफिसने ब्रांचला सप्लाय केलेला आहे. द नेक्स्ट वन टू ब्रांच डेटर्स अकाउंट दॅट इज रिटर्न्स बाय कस्टमर टू ब्रांच. पुढची अमाऊंट आहे ब्रांच डेटर्स अकाउंट आणि त्यामध्ये कुठली अमाऊंट जे रिटर्न्स डेटर्स कडनं आलेले असतील ब्रांचला किंवा जे रिटर्न्स कस्टमर्स कडनं आलेले असतील ते रिटर्न्स आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. ओके. द नेक्स्ट वन टू गुड्स सेंड टू ब्रांच दॅट इज ट्रान्सफर ऑफ गुड्स फ्रॉम अदर ब्रांच. ओके. नेक्स्ट अमाऊंट टू गुड्स सेंड टू ब्रांच ट्रान्सफर ऑफ गुड्स फ्रॉम अदर ब्रांच. अदर ब्रांच कडनं जर काही गुड्स ट्रान्सफर झालेला असेल तर ती अमाऊंट या ठिकाणी आपण दाखवणार आहोत. अँड देन नेक्स्ट वन टू ब्रांच ऍडजस्टमेंट अकाउंट. पुढची अमाऊंट आहे ब्रांच ऍडजस्टमेंट अकाउंट. या ठिकाणी आपण कुठली अमाऊंट फाइंड आउट करू? ती अमाऊंट आपण ज्या वेळेस हे अकाउंट क्लोज करणार आहे त्यावेळेस ही अमाऊंट आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट होणार आहे आणि ती अमाऊंट कुठली असणार आहे? सरप्लस स्टॉक. ओके. स्टॉक मध्ये जर काही सरप्लस असेल तर ती अमाऊंट आपल्याला डेबिट साइडला फाइंड आउट होईल व्हेन वी विल क्लोज दिस अकाउंट, ज्या वेळेस आपण हे अकाउंट क्लोज करू. ओके. तर अशा प्रकारे डेबिट अमाऊंट या ठिकाणी असतील. देन क्रेडिट अमाऊंट अंडर दिस ब्रांच स्टॉक अकाउंट फर्स्ट ऑफ ऑल बाय ब्रांच कॅश अकाउंट. पहिल्यांदा बाय ब्रांच कॅश अकाउंट फॉर व्हॉट? कॅश सेल्स. जी कॅश सेल्सची अमाऊंट दिलेली असेल ती अमाऊंट आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. ओके. देन नेक्स्ट वन बाय ब्रांच डेटर्स अकाउंट. बाय ब्रांच डेटर्स अकाउंट दॅट इज फॉर क्रेडिट सेल्स. आपण पुढचं जे अकाउंट यानंतर तयार करणार आहोत त्यामध्ये डेटर्स अकाउंट आहे आणि डेटर्स अकाउंटला आपल्याला क्रेडिट सेलची अमाऊंट फाइंड आउट होईल. त्यामुळे जी क्रेडिट सेलची अमाऊंट असेल ती अमाऊंट आपण कुठे ट्रान्सफर करणार आहोत? वी आर ट्रान्सफरिंग दिस अमाऊंट टू द ब्रांच स्टॉक अकाउंट क्रेडिट साइड. त्यामुळे क्रेडिट साइडला पुढची अमाऊंट असेल बाय ब्रांच डेटर्स अँड इट इज फॉर द क्रेडिट सेल्स. ओके. देन नेक्स्ट बाय गुड्स सेंड टू ब्रांच अकाउंट. पुढची अमाऊंट असणार आहे बाय गुड्स सेंड टू ब्रांच अकाउंट फॉर व्हॉट? कशासाठी? रिटर्न्स टू हेड ऑफिस. म्हणजे जो काही उर्वरित माल होता, जो उर्वरित माल ब्रांच हेड ऑफिसकडे रिटर्न करेल, परत करेल,
ती अमाऊंट आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. बाय गुड्स सेंड टू ब्रांच. ओके, दॅट इज द रिटर्न्स टू हेड ऑफिस. देन नेक्स्ट वन, बाय गुड्स सेंड टू ब्रांच. पुढची अमाऊंट सुद्धा बाय गुड्स सेंड टू ब्रांच, बट फॉर व्हॉट? ट्रान्सफर ऑफ गुड्स टू अदर ब्रांच. आपल्या ब्रांचकडनं दुसऱ्या ब्रांचला जर काही गुड्स ट्रान्सफर झालेला असेल आणि संबंधित अमाऊंट आपल्याला प्रॉब्लेम मध्ये इन्फॉर्मेशन मध्ये दिलेली असेल तर ती अमाऊंट आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. ओके, दॅट इज ट्रान्सफर ऑफ गुड्स टू अदर ब्रांच. द नेक्स्ट वन, बाय ब्रांच ऍडजस्टमेंट अकाउंट. बाय ब्रांच ऍडजस्टमेंट अकाउंट, दॅट इज लोड ऑर लोडिंग ऑन ॲबनॉर्मल लॉस ड्यू टू फायर. फायरमुळे जर काही लॉस झालेला असेल तर त्या लॉसवरची लोडिंग. आता लोडिंग काय, तर लोडिंग सुद्धा हा सेपरेट पॉइंट आहे जो आपण हे सर्व अकाउंटचे प्रोफार्मा बघून झाल्यानंतर लोडिंग काय असते, ती कशी कॅल्क्युलेट केली जाते हे आपण सविस्तररित्या डिस्कस करणार आहोत. या ठिकाणी फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की पुढची जी अमाऊंट अपेअर होईल ती आहे ब्रांच ऍडजस्टमेंट अकाउंट अँड दॅट इज लोडिंग ऑन ॲबनॉर्मल लॉस ड्यू टू फायर. ओके, द नेक्स्ट वन, बाय ब्रांच प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. पुढची जी अमाऊंट आहे बाय ब्रांच प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. अंडर दॅट वी हॅव टू रेकॉर्ड कॉस्ट ऑफ ॲबनॉर्मल लॉस ड्यू टू फायर. कॉस्ट ऑफ ॲबनॉर्मल लॉस ड्यू टू फायर. जर काही ॲबनॉर्मल लॉस असेल फायरमुळे, ती अमाऊंट आपल्याला प्रॉब्लेम मध्ये दिलेली असेल तर ती अमाऊंट या ठिकाणी आपण काय लिहिणार? बाय ब्रांच प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. ओके, द नेक्स्ट वन, बाय ब्रांच ऍडजस्टमेंट अकाउंट. बाय ब्रांच ऍडजस्टमेंट अकाउंट, जर काही लॉस आपल्याला फाइंड आउट झाला, वेन विल क्लोज दिस अकाउंट if any loss is there, that amount we have to show here by branch adjustment account and that is the normal loss. And last one, by balance carried down, it is the closing stock. आणि मग सगळ्यात शेवटची अमाऊंट या ठिकाणी आपण दाखवणार आहोत ती आहे क्लोजिंग स्टॉक बाय बॅलन्स कॅरीड डाऊन. सो इन दिस वे अकॉर्डिंग टू दिस प्रोफार्मा वी हॅव टू प्रिपेअर ब्रांच स्टॉक अकाउंट. अशा प्रकारे आपण ब्रांच स्टॉक अकाउंट या ठिकाणी तयार करणार आहोत. एव्हरीवन शुड रिमेंबर दिस प्रोफार्मा. प्रत्येकाने प्रोफार्मा व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. आय विल सेंड यू लेटर ऑन, आय विल सेंड यू ऑल दिस पीपीटी इन द पीडीएफ. ही सर्व पीपीटी मी तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये पाठवणारच आहे. त्यावेळेस प्रोफार्मा तुमच्या समोर असेलच, पण या स्वरूपात हा प्रत्येकाने प्रोफार्मा व्यवस्थितरित्या लक्षात ठेवायचा आहे. अंडरस्टूड एव्हरीवन? एनी डाऊट, एनी डिफिकल्टी इन दिस प्रोफार्मा? प्रत्येकाला समजलेला आहे प्रोफार्मा? एनी डाऊट, एनी डिफिकल्टी? यामध्ये कुणाला काही शंका आहे? इफ द डाऊट ऑर डिफिकल्टी इज देअर यू कॅन अनम्यूट युअर सेल्फ, यू कॅन आस्क मी. जर यामध्ये कुणाला काही शंका असेल तर कृपया आपण या ठिकाणी अनम्यूट करू शकतात, विचारू शकतात. ओके, एनी डाऊट, एनी डिफिकल्टी? ओके, नाउ वी हॅव टू डिस्कस द नेक्स्ट प्रोफार्मा अँड इट इज फॉर द ब्रांच डेटर्स अकाउंट. पुढचा प्रोफार्मा आपण बघूयात, ब्रांच डेटर्स अकाउंट. Branch debtors account that has been prepared to find out the opening or closing balance of the debtors or collection from debtors or the amount of credit sales. आता या ठिकाणी ब्रांच डेटर्स अकाउंट हे का तयार केलं जातं? डेटर्सचे ओपनिंग क्लोजिंग बॅलन्स फाइंड आउट करण्यासाठी किंवा डेटर्सचे कलेक्शन फ्रॉम डेटरची अमाऊंट फाइंड आउट करण्यासाठी और क्रेडिट सेल्सची अमाऊंट फाइंड आउट करण्यासाठी. ओके, टू फाइंड आउट दिस अमाऊंट द ब्रांच डेटर्स अकाउंट इज प्रिपेअर्ड. यापैकी ज्या अमाऊंट मिसिंग असतील त्या अमाऊंट फाइंड आउट करण्यासाठी या ठिकाणी ब्रांच डेटर्स अकाउंट हे तयार केलं जातं. अँड मोस्ट प्रोबेबली इन एव्हरी प्रॉब्लेम द अमाऊंट ऑफ क्रेडिट सेल्स इज नॉट गिवन. ओके, तर डेटर्स अकाउंट मध्ये क्रेडिट सेलची अमाऊंट ही जवळपास प्रत्येक प्रॉब्लेम मध्ये आपल्याला दिलेली नसणार आहे आणि ती अमाऊंट फाइंड आउट करण्यासाठी हे अकाउंट तयार केलं जातं. त्यामुळे प्रत्येकाने लक्षात ठेवा, विच इज द मिसिंग फिगर इन द ब्रांच डेटर्स अकाउंट? द अमाऊंट ऑफ क्रेडिट सेल्स. क्रेडिट सेलची जी अमाऊंट आहे ती अमाऊंट या ठिकाणी मिसिंग असणार आहे आणि ती अमाऊंट या ठिकाणी फाइंड आउट करण्यासाठी ब्रांच डेटर्स अकाउंट हे तयार केलं जात असतं. ओके, नाव व्हॉट इज द प्रोफार्मा दॅट विल डिस्कस. प्रोफार्मा काय आहे तो आपण या ठिकाणी बघूयात. सो फर्स्ट ऑफ ऑल, ओपनिंग बॅलन्स डेबिट साइड टू बॅलन्स ब्रॉट डाऊन, दॅट इज द ओपनिंग बॅलन्स ऑफ द डेटर्स. डेबिट साइडला ओपनिंग बॅलन्स त्या ठिकाणी सर्वप्रथम दाखवला जाईल. द नेक्स्ट वन, टू ब्रांच स्टॉक अकाउंट. टू ब्रांच स्टॉक अकाउंट पुढची जी अमाऊंट आहे टू ब्रांच स्टॉक अकाउंट, धिस अमाऊंट वी हॅव टू फाइंड आउट.
दॅट इज द अमाऊंट ऑफ क्रेडिट सेल्स. ही अमाऊंट या ठिकाणी आपण फाइंड आउट करणार आहोत या अकाउंटमध्ये. कुठली? टू ब्रांच स्टॉक अकाउंट, जी ब्रॉन्झ स्टॉक अकाउंटच्या क्रेडिट साईडला ट्रान्सफर होणार आहे. आणि ती अमाऊंट कुठली असणार आहे? ती अमाऊंट असणार आहे क्रेडिट सेलची. ती अमाऊंट आपल्याला या अकाउंटमध्ये फाइंड आउट करायची आहे. ओके. द नेक्स्ट टू बिल्स रिसिवेबल अकाउंट. पुढची अमाऊंट आहे टू बिल्स रिसिवेबल अकाउंट, दॅट इज फॉर बिल्स रिसिवेबल डिसऑनर्ड. पुढची जी अमाऊंट असेल ती आहे टू बिल्स रिसिवेबल अकाउंट. इट इज फॉर बिल्स रिसिवेबल डिसऑनर्ड. ओके. So in this way, these are the amounts recorded. Debtors account, debit side. Now credit side, which amounts are there? The credit side ला कुठले अमाऊंट आहे बघूया आपण. By branch cash, that is the cash collection from debtors. डेटर्स कडनं कॅश जी कलेक्टेड केलेली असेल ती अमाऊंट या ठिकाणी बाय ब्रांच कॅश अकाउंट म्हणून अपियर होणार. देन नेक्स्ट बाय बिल्स रिसिवेबल. पुढची अमाऊंट आहे बाय बिल्स रिसिवेबल अकाउंट, दॅट इज फॉर बिल्स रिसिवेबल रिसिव्ड ड्युरिंग द इयर. ती अमाऊंट आहे बिल्स रिसिवेबल रिसिव्ड ड्युरिंग द इयरची. The next one by branch stock account, that is returns by customer, returns from debtors. पुढची जी अमाऊंट आहे बाय ब्रांच स्टॉक अकाउंट आणि ती कुठली असणार आहे? रिटर्न्स बाय कस्टमर और रिटर्न्स बाय डेटर्स. डेटर्स कडनं जे काही रिटर्न्स आलेले आहेत ती अमाऊंट या ठिकाणी दाखवणार. आणि त्याचा दुसरा इफेक्ट आपल्याला स्टॉक अकाउंटचे डेबिट साईडलाही दिसणार आहे. जे आता आपण मगाशी जे अकाउंट बघितलं त्यात आपण तो इफेक्ट दाखवलेला होता. The next one by goods sent to branch account. The next amount is there by goods sent to branch account, and that is for goods returned to head office by the customers or by the debtors. कुठली अमाऊंट आहे ती? by goods sent to branch account. आणि कुठली? goods returned to head office by whom? by debtors or by customer. कस्टमरने जो हेड ऑफिसला गुड्स रिटर्न केलेला आहे त्याची अमाऊंट या ठिकाणी आपण रेकॉर्ड करणार आहोत. ओके. द नेक्स्ट वन बाय ब्रांच ऍडजस्टमेंट अकाउंट. पुढची अमाऊंट आहे बाय ब्रांच ऍडजस्टमेंट अकाउंट, लोडिंग ऑन ॲबनॉर्मल लॉस ड्यू टू फायर. ही सुद्धा कुठली अमाऊंट आहे? लोडिंग ऑन ॲबनॉर्मल लॉस ड्यू टू फायर. ओके. द नेक्स्ट वन बाय ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट. पुढची जी अमाऊंट आहे बाय ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट म्हणून रेकॉर्ड होणार. आणि विच अमाऊंट्स आर देअर? नंबर वन डिस्काउंट अलाउड टू डेटर्स, then number second allowances given to debtors, and number 3 bad debts or bad debts written off. तीन अमाऊंट या ठिकाणी रेकॉर्ड होत असतात. पहिली आहे डिस्काउंट अलाउड टू डेटर्स, दुसरी आहे अलाउन्सेस गिवन टू डेटर्स आणि तिसरी आहे बॅड डेट्स रिटर्न ऑफ किंवा नॉर्मल बॅड डेट्स. अँड देन ऍट द एंड बाय बॅलन्स कॅरीड डाऊन इज द क्लोजिंग बॅलन्स ऑफ द डेटर्स. आणि मग शेवटची अमाऊंट या ठिकाणी असणार आहे क्लोजिंग बॅलन्स ऑफ द डेटर्स, दॅट इज बाय बॅलन्स कॅरीड डाऊन. देन वी विल टेक डाऊन द टोटल ऑफ द क्रेडिट साइड. मग आपण काय करू? क्रेडिट साइडची टोटल घेऊ. फ्रॉम दॅट विल डिडक्ट द अमाऊंट ऑफ द डेबिट साइड. त्यानंतर आपण अमाऊंट ज्या डेबिट साइडच्या असतील त्या वजा करू. अँड देन इन द डेबिट साइड ऑफ द डेटर्स अकाउंट वी कॅन फाइंड आउट टू ब्रांच स्टॉक इट इज द क्रेडिट सेल्स. आणि मग ही जी अमाऊंट आहे क्रेडिट सेलची ही अमाऊंट आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट होईल. दॅट इज अवर मिसिंग फिगर, की जी आपली मिसिंग फिगर असेल. ओके. सो इन दिस वे वी विल प्रिपेअर द ब्रांच डेटर्स अकाउंट. अशा प्रकारे आपण या ठिकाणी ब्रांच डेटर्स अकाउंट तयार करणार आहोत. एव्हरीवन अंडरस्टूड? एनी डाऊट, एनी डिफिकल्टी अंडर हियर? प्रत्येकाला समजलं आहे का? एनी डाऊट, एनी डिफिकल्टी? ओके. आय थिंक ओके, व्हेरी गुड. ओके. नाउ वी आर मूव्हिंग अहेड टू नेक्स्ट प्रोफार्मा, नेक्स्ट अकाउंट. पुढचा प्रोफार्मा बघूयात. अँड इट इज फॉर द ब्रांच पेटी कॅश अकाउंट. दिस इज इन दिस वे वी हॅव टू प्रिपेअर ब्रांच पेटी कॅश अकाउंट. पुढचा प्रोफार्मा जो आहे आपला तो आहे ब्रांच पेटी कॅश अकाउंट. ओके. तर ब्रांच पेटी कॅश अकाउंट आपण का तयार करणार? दॅट वी हॅव ऑलरेडी डिस्कस इन द यस्टरडेज लेक्चर, बट वन्स अगेन आय एम रिपीटिंग. परत एकदा मी रिपीट करतो. ब्रांच पेटी कॅश अकाउंट इज प्रिपेअर टू असर्टेन ऍक्च्युअल पेटी एक्सपेन्सेस पेड. आता कुठली अमाऊंट कॅल्क्युलेट करण्यासाठी? ऍक्च्युअल ब्रांच पेटी एक्सपेन्सेसची जी अमाऊंट आहे ती अमाऊंट या ठिकाणी कॅल्क्युलेट करण्यासाठी ब्रांच पेटी कॅश अकाउंट तयार केलं जाणार आहे. सी in the credit side you can see here by branch expenses, that is the actual petty expenses. This amount we have to find out in this account. ही अमाऊंट आपण या ठिकाणी फाइंड आउट करणार आहोत. ओके. नाउ वी आर व्हॉट इज द प्रोफार्मा. आता प्रोफार्मा काय तो आपण बघूयात. फर्स्ट ऑफ ऑल डेबिट साइड टू बॅलन्स ब्रॉट डाऊन. पेटी कॅश ओपनिंग बॅलन्स वी हॅव टू रेकॉर्ड फर्स्ट ऑफ ऑल टू द डेबिट साइड ॲज अ टू बॅलन्स ब्रॉट डाऊन. द नेक्स्ट वन टू ब्रांच कॅश अकाउंट. पुढची जी अमाऊंट आहे ब्रांच कॅश अकाउंट, दॅट इज रेमिटन्सेस फॉर पेटी कॅश.
जे हेड ऑफिस कडनं रेमिटन्सेस मिळालेले असतील पेटी कॅशचे, ती अमाऊंट आपण या ठिकाणी दाखवणार टू ब्रांच कॅश अकाउंट रेमिटन्सेस फॉर पेटी कॅश. ओके, देन विल मूव्ह अहेड टू द क्रेडिट साइड. मग आपण क्रेडिट साइडला बघूयात. क्रेडिट साइड फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू रेकॉर्ड बाय बॅलन्स कॅरीड डाऊन, दॅट इज द क्लोजिंग बॅलन्स ऑफ पेटी कॅश. पहिल्यांदा आपण काय करू, पेटी कॅशचा क्लोजिंग बॅलन्स रेकॉर्ड करू बाय बॅलन्स कॅरीड डाऊन, अँड देन वी विल फाइंड आउट अंडर द क्रेडिट साइड द अमाऊंट बाय ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट, इट इज ऍक्च्युअल पेटी एक्सपेन्सेस. मग आपण क्रेडिट साइडला बाय ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट म्हणजेच ऍक्च्युअल पेटी एक्सपेन्सेसची अमाऊंट या ठिकाणी फाइंड आउट करू. सो फर्स्ट ऑफ ऑल विल टेक डाऊन द टोटल ऑफ द डेबिट साइड. आपण डेबिट साइडची टोटल घेऊ, त्यामधनं क्रेडिटची टोटल वजा करू, आणि मग जी अमाऊंट आपल्याला क्रेडिट साइडला फाइंड आउट होईल दॅट इज व्हॉट बाय ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट, इट इज द ऍक्च्युअल पेटी एक्सपेन्सेस. ओके, and in this way for both side we'll close this account and we can find out the amount of the branch expenses, that is the actual petty expenses. Okay, everyone understood this pro forma? Any doubt, any difficulty under here? Sir, balance carried down चं सांगा ना परत. By balance carried down is what? That is the closing balance of the petty cash. बाय बॅलन्स कॅरीड डाऊन म्हणजे काय असतो, क्लोजिंग बॅलन्स, जो आपल्याला प्रॉब्लेम मध्ये दिलेला असेल. ओपनिंग बॅलन्स पेटी कॅश, दॅट इज टू बॅलन्स ब्रॉट डाऊन, अँड बाय बॅलन्स कॅरीड डाऊन क्लोजिंग बॅलन्स पेटी कॅश, हे दोघंही अमाऊंट आपल्याला प्रॉब्लेम मध्ये दिलेले असतील. ॲज वेल ॲज टू कॅश, दॅट इज रेमिटन्सेस फॉर पेटी कॅश, दिस अमाऊंट इज ऑल्सो गिवन. ही अमाऊंट सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम मध्ये दिलेली असेल. आपलं काम काय असणार आहे, हे अकाउंट तयार करण्यामागं वी हॅव टू फाइंड आउट द अमाऊंट ऑफ द ब्रांच एक्सपेन्सेस, दॅट इज द ऍक्च्युअल पेटी एक्सपेन्सेस. ही अमाऊंट आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायची आहे. ओके, एनी डाऊट, एनी डिफिकल्टी? ओके, मी एक सूचना देऊ इच्छितो. द स्टुडंट दोज आर अनेबल टू जॉईन फॉर दिस लेक्चर by the Google Meet, they can also watch this lecture live on the YouTube, the link that I have already shared with you. ज्या विद्यार्थिनी गुगल मीटच्या माध्यमाने हे लेक्चर जॉईन करू शकत नाहीत, त्या विद्यार्थिनींसाठी हे लेक्चर या वेळेस लाईव्ह चाललेलं आहे. यूट्यूब लिंक जी मी प्रोव्हाइड केलेली आहे त्या यूट्यूब लिंकवर हे लेक्चर लाईव्ह चाललेलं आहे. त्यामुळे गुगल मीटला ज्यांना अडचण असेल ते यूट्यूब लिंकवर क्लिक करून लाईव्ह हे लेक्चर बघू शकतात यूट्यूबवर. ओके, नाउ नेक्स्ट अकाउंट दॅट वी आर गोइंग टू डिस्कस, इट इज द ब्रांच, सॉरी, द नेक्स्ट अकाउंट दॅट इट इज द ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट. रॉंगली द नेम इज मेन्शन देअर ब्रांच स्टॉक अकाउंट. या ठिकाणी चुकून ते नाव ब्रांच स्टॉक अकाउंट झालेलं आहे. जस्ट अ मिनिट, it is the branch expenses account. This account is the branch expenses account. Now next account that we are going to discuss, it is the branch expenses account. Okay, पुढचं जे अकाउंट आहे ते आहे ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट. नाउ व्हाय दिस अकाउंट इज प्रिपेअर्ड, तर हे अकाउंट का तयार केलं जातं, एकदा परत रिपीट करतो या ठिकाणी मी. ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट इज प्रिपेअर टू असर्टेन टोटल एक्सपेन्सेस इन्कर्ड ऍट ब्रांच. म्हणजे ब्रांच मध्ये टोटल एक्सपेन्सेस किती आहेत, तर हे टोटल एक्सपेन्सेस दाखवण्यासाठी जे अकाउंट तयार केलं जाणार आहे ते आहे ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट. ओके, टोटल एक्सपेन्सेस किती, ती अमाऊंट या ठिकाणी दाखवण्यासाठी हे अकाउंट तयार केलं जाईल. ना यू कॅन सी हिअर इन द क्रेडिट साइड बाय ब्रांच प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, टोटल ब्रांच एक्सपेन्सेस, ही अमाऊंट जी आहे क्रेडिट साइडला जी अमाऊंट तुम्हाला दिसते या ठिकाणी बाय ब्रांच प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, दॅट इज टोटल ब्रांच एक्सपेन्सेस, ही अमाऊंट या ठिकाणी आपण फाइंड आउट करणार आहोत. ओके, सो नाउ फर्स्ट ऑफ ऑल डेबिट साइड बघूयात आपण काय ट्रान्सफर होणार. फर्स्ट ऑफ ऑल टू ब्रांच कॅश अकाउंट, ब्रांच कॅश अकाउंट दॅट इज सॅलरीज, रेंट, टॅक्सेस, यासारखे जे काही एक्सपेन्सेस आहेत हे सर्व ब्रांच कॅश अकाउंट म्हणून या ठिकाणी ट्रान्सफर होणार. द नेक्स्ट वन टू ब्रांच डेटर्स अकाउंट, ब्रांच डेटर्स अकाउंट जे आपण मगाशी तयार केलं. सी दिस ब्रांच डेटर्स अकाउंट, यू कॅन सी हिअर शेवटून दुसरी अमाऊंट जी दिसते, द सेकंड लास्ट अमाऊंट अंडर द क्रेडिट साइड, यू कॅन सी हिअर इट इज व्हॉट बाय ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट. डिस्काउंट अलाउड टू डेटर्स, अलाउन्सेस गिवन टू डेटर्स, बॅड डेट्स रिटर्न ऑफ. नाउ दिस थ्री अमाउंट्स इट इज द सेकंड इफेक्ट अंडर वेअर अंडर द ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट. ज्याचा पहिला इफेक्ट आपण डेटर्स अकाउंटच्या क्रेडिट साइडला दाखवलेला आहे, तो इफेक्ट या ठिकाणी आपल्याला ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंटच्या डेबिट साइडला दिसतोय. ओके, यू कॅन सी टू ब्रांच डेटर्स अकाउंट, डिस्काउंट अलाउड टू डेटर्स,
देन अलाउन्सेस गिवन टू डेटर्स, देन बॅड डेट्स रिटर्न. ओके, तर हा दुसरा इफेक्ट आपण या ठिकाणी दाखवणार. द नेक्स्ट वन, टू ब्रांच पेटी कॅश, दॅट इज द ऍक्च्युअल पेटी एक्सपेन्सेस. मागचं जे अकाउंट आपण तयार केलं, सी पेटी कॅश अकाउंट, या ठिकाणी तुम्हाला दिसतंय बघा, जी अमाऊंट आपण ऍक्च्युअल पेटी कॅशची फाइंड आउट केलेली पेटी एक्सपेन्सेसची, ती आपण कुठं ट्रान्सफर करतोय, ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंटच्या डेबिट साईडला. म्हणजे पेटी कॅश अकाउंटला जो एक्सपेन्सेसचा इफेक्ट, जी अमाऊंट फाइंड आउट झाली, दॅट इज द फर्स्ट इफेक्ट. अँड नाव हियर अंडर द ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट यू कॅन सी the second effect, to branch petty cash, actual petty expenses. Okay, and then to branch fixed asset account, that is depreciation. If any depreciation amount is there, then first of all transfer the first effect under the branch expenses account to branch fixed asset, okay, as a depreciation, and then second effect we will transfer under the fixed asset account, credit side. Okay, so in this way debit side is completed. Take down the total of the debit side and minus credit side total. Under this account, expenses account, there is no amount to the credit side. Credit side ला कुठलीच अमाऊंट नसेल. मग आपण डेबिटची टोटल घेतल्यानंतर आपल्याला जी अमाऊंट क्रेडिट साईडला फाइंड आउट होईल, दॅट अमाऊंट इज कॉल्ड ॲज द बाय ब्रांच प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, दॅट इज व्हॉट टोटल ब्रांच एक्सपेन्सेस ट्रान्सफर्ड. मग ही जी आपली बॅलन्सिंग फिगर आहे, याचा दुसरा इफेक्ट कुठं ट्रान्सफर होईल, या अकाउंट मधनं ब्रांच P&L अकाउंट. ब्रांच P&L अकाउंट जे आपण सर्वात शेवटी तयार करणार आहोत, त्या अकाउंटला हा इफेक्ट आपल्याला दिसेल. ओके, सो इन दिस वे, इन दिस अकाउंट वी कॅन फाइंड आउट द अमाऊंट ऑफ व्हॉट, द टोटल एक्सपेन्सेस इनकर्ड. जे टोटल एक्सपेन्सेस आहेत त्याची अमाऊंट आपल्याला फाइंड आउट होणार आहे. अंडरस्टूड? एनी डाऊट, एनी डिफिकल्टी? येस. Okay, so in this way it is the branch expenses account. Now next one, it is the goods sent to branch account. पुढचं जे अमाऊंट आहे, सॉरी, पुढचं जे अकाउंट आहे ते आहे टू गुड्स सेंट टू ब्रांच अकाउंट. आता गुड्स सेंट टू ब्रांच अकाउंट हे का तयार केलं जातं? टू असर्टेन नेट कॉस्ट ऑफ गुड्स सेंट टू द ब्रांच. म्हणजे ब्रांचला एकूण किती स्टॉक हा सेंड करण्यात आलेला आहे, ती अमाऊंट फाइंड आउट करण्यासाठी या ठिकाणी गुड्स सेंट टू ब्रांच अकाउंट तयार केलं जाणार आहे. नाउ हियर इन द क्रेडिट साइड यू कॅन सी ब्रांच स्टॉक, दॅट इज गुड्स सप्लाइड टू ब्रांच. म्हणजे ही जी अमाऊंट आहे गुड्स सप्लाइडची अमाऊंट, ती अमाऊंट फाइंड आउट करण्यासाठी या ठिकाणी हे अकाउंट तयार केलं जाणार आहे. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल डेबिट साइड, डेबिट साइडला आपण बघूयात. फर्स्ट ऑफ ऑल टू ब्रांच स्टॉक अकाउंट, रिटर्न्स टू हेड ऑफिस. म्हणजे पहिल्यांदा कुठली अमाऊंट या ठिकाणी येणार, रिटर्न्स टू हेड ऑफिस. हेड ऑफिसला किती अमाऊंटचे गुड्स हे रिटर्न केले, याचा पहिला इफेक्ट आपण ब्रांच स्टॉक अकाउंटला दाखवलेला आहे. मी एकदा तुम्हाला परत ब्रांच स्टॉक अकाउंटला घेऊन जातो. ब्रांच स्टॉक अकाउंट यू कॅन सी हियर बाय गुड्स सेंट टू ब्रांच अकाउंट. हा बघा पहिला इफेक्ट, रिटर्न्स टू हेड ऑफिस, राईट. आणि मग त्याचा दुसरा इफेक्ट कुठे येणार आहे, या ठिकाणी गुड्स सेंट टू ब्रांच अकाउंटच्या डेबिट साईडला टू ब्रांच स्टॉक अकाउंट रिटर्न्स टू हेड ऑफिस. म्हणजे हेड ऑफिसला जो काही माल रिटर्न केलेला असेल तो. Then next, to branch adjustment account, loading on net goods sent. गुड्स जेवढा सेंड केलेला आहे त्याच्यावरची लोडिंग या ठिकाणी आपण दाखवणार आहोत. ओके, अँड देन नेक्स्ट वन टू परचेसेस. आता लोडिंग म्हणजे काय, जसं मी तुम्हाला सांगितलं, हे सर्व अकाउंटचे प्रोफार्मा बघून झाल्यावर लोडिंग काय आहे आणि ती कशी कॅल्क्युलेट केली जाते हे आपण बघणार आहोत. त्यामुळे तात्पुरता फक्त इथं लक्षात ठेवा की पुढची अमाऊंट असेल टू ब्रांच ऍडजस्टमेंट अकाउंट, दॅट इज लोडिंग ऑन नेट गुड्स सेंट. अँड देन नेक्स्ट अमाऊंट, दॅट इज द परचेसेस. आणि पुढची अमाऊंट जी आहे परचेसेसची. ओके, अँड देन नाउ वी आर मुव्हिंग टू द क्रेडिट साइड. मग आपण क्रेडिट साइडला बघूयात काय, बाय ब्रांच स्टॉक अकाउंट, गुड्स सप्लाइड टू ब्रांच बाय द हेड ऑफिस. म्हणजे हेड ऑफिसने किती गुड्स हा ब्रांचला सप्लाय केलेला आहे ती अमाऊंट. याचा सुद्धा पहिला इफेक्ट आपण दाखवलेला आहे कुठं, अंडर द ब्रांच स्टॉक अकाउंट. अगेन वी आर गोइंग टू ब्रांच स्टॉक अकाउंट. बघूयात या ठिकाणी, सी to goods sent to branch account, here to goods sent to branch account, goods supplied to branch. This is the first effect. And now here under the goods sent to branch account, it is the second effect. आणि हा दुसरा इफेक्ट आहे, goods supplied to branch. And then in this way we can close this account. आणि मग अशा प्रकारे आपण हे अकाउंट क्लोज करणार आहोत. अंडरस्टूड नाउ? एनी डाऊट, एनी डिफिकल्टी? समजलंय सर्वांना? येस. ओके, नाउ द नेक्स्ट अकाउंट that we are going to discuss, पुढचं जे अकाउंट आहे ब्रांच फिक्स असेट्स अकाउंट. पुढचं जे अकाउंट या ठिकाणी आहे दॅट इज द ब्रांच फिक्स असेट्स अकाउंट. ओके,
नाउ व्हाय दिस अकाउंट इज प्रिपेअर. आता हे अकाउंट का तयार केलं जातं? टू नो द पोझिशन ऑफ फिक्स असेट्स ऍट ब्रांच. ओके, फिक्स असेटची पोझिशन काय आहे ती पोझिशन दाखवण्यासाठी या ठिकाणी ब्रांच फिक्स असेट अकाउंट तयार केलं जाणार आहे. ओके, नाउ द प्रोफार्मा. आता आपण याचा प्रोफार्मा बघूयात. फर्स्ट ऑफ ऑल डेबिट साईडला काय? टू बॅलन्स ब्रॉट डाऊन, दॅट इज द ओपनिंग बॅलन्स ऑफ द असेट. असेटचा जो ओपनिंग बॅलन्स असेल तो आपण रेकॉर्ड करू. देन टू ब्रांच कॅश अकाउंट, परचेस ऑफ फिक्स असेट. जर काही इन्फॉर्मेशन आपल्याला फिक्स असेटच्या परचेस संदर्भातली दिलेली असेल तर ती अमाऊंट आपण या ठिकाणी रेकॉर्ड करणार आहोत. ओके, नाउ वी आर मुव्हिंग अहेड टू द क्रेडिट साइड. आता क्रेडिट साइडला बघूयात. बाय ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट डेप्रिसिएशन ऑन फिक्स असेट. तर ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंट जे मगाशी आपण तयार केलं, तर ब्रांच एक्सपेन्सेस अकाउंटच्या डेबिट साइडला शेवटची अमाऊंट, द लास्ट अमाऊंट दॅट वी हॅव शोन अंडर हिअर डेबिट साइड, व्हॉट इज दॅट? टू ब्रांच फिक्स असेट अकाउंट फॉर डेप्रिसिएशन. इट इज द फर्स्ट इफेक्ट. And now under the branch fixed asset account credit side we are showing the second effect of the depreciation. Okay, so therefore by branch expenses account, that is depreciation on fixed asset. अशा प्रकारे हा depreciation on fixed asset या ठिकाणी आहे. Okay, and then last amount by balance carried down, it is the closing balance of the fixed asset. आणि मग शेवटची अमाऊंट जी आहे ती आहे बाय बॅलन्स कॅरीड डाऊन, इट इज द क्लोजिंग बॅलन्स ऑफ द फिक्स असेट अँड देन विल क्लोज दिस अकाउंट. आणि मग आपण हे अकाउंट क्लोज करू. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन द प्रोफॉर्मा ऑफ दिस अकाउंट? समजलंय प्रत्येकाला? Yes. ओके, Yes, sir. नाउ 3 more accounts we have to prepare. It is branch cash account, branch adjustment account and branch profit and loss account. अजून 3 अकाउंट आपल्याला तयार करायचे आहेत. That is branch cash account, branch adjustment account and branch profit and loss account. And we have also discussed about the loading. आणि loading म्हणजे काय ते सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत. These point we will cover in tomorrow's lecture. हे जे काही सर्व मुद्दे असतील हे सर्व मुद्दे